Now let us learn operations on sets. First operation is intersection of two sets. If A and B are two sets given, then the set of all common elements in A and B is called intersection of two sets. And it is denoted like this, A intersection B. A आणि B हे सेटचे नाव आहेत आणि मध्ये असा उलटा U काढला की तो झाला intersection. It is the set of all x such that x belongs to A and x belongs to B. x हा A मध्ये पण आहे आणि B मध्ये पण आहे. अशा एलिमेंटचा सेट म्हणजेच इंटरसेक्शन ऑफ टू सेट्स. फॉर एक्झाम्पल A is equal to 1 3 5 7, B is equal to 2 3 4 6. If you observe these two sets, then here 3 is common in both the sets. Therefore, A intersection B is equal to 3. या दोन्ही सेटमध्ये कॉमन असलेल्या एलिमेंटचा सेट म्हणजे झाला इंटरसेक्शन ऑफ टू सेट्स. नेक्स्ट ऑपरेशन इज युनियन ऑफ टू सेट्स. If A and B are two sets, then the set of elements in A and B, all the elements in A and B is called as union of two sets. A आणि B मधले सगळे एलिमेंट्स घ्यायचे. It is denoted like this, A union B. मध्ये U काढायचा, इकडे उलटा U काढला, इकडे सरळ U काढलाय. A union B is the set of all x such that x belongs to A or x belongs to B. म्हणजे x हा A मध्ये किंवा B मध्ये दोन्हीपैकी कुठल्या तरी एका सेट मध्ये असलाच पाहिजे असे सगळे एलिमेंट्स घ्यायचे. Therefore सेम एक्झाम्पल इकडे पण लिहिलेलं आहे. यांचा इंटरसेक्शन 3 मिळाला होता तर युनियन काय मिळेल बघा, ऑल एलिमेंट्स घ्यायचे. म्हणजे 1 3 5 7 2 4 6 3 रिपीट आलाय तो एकदाच घ्यायचा आणि ते क्रमाने लिहिले तर 1 2 3 4 5 6 7 असे एलिमेंट्स मिळतील. Next operation is disjoint sets. Now here two sets are written. A is equal to 1 3 5 9, B is equal to 2 4 8. Now if you observe these two sets, then there is not a single element common in these two sets. एकही element common नाहीये. That means these sets are completely different from each other. Such two sets are said to be disjoint sets. If you want to show these sets by Venn diagram, then you have to draw two separate closed figures. Here set A and the elements are written 1 3 5 9. Set B, the elements are written 2 4 8. No element is common in these two sets. म्हणून हे दोन टोटली डिफरंट सेट दाखवलेत. पण आपल्याला इंटरसेक्शन किंवा युनियन वेन डायग्रामने दाखवायचं असेल तर इंटरसेक्शन मध्ये एक कॉमन एलिमेंट असतो आणि म्हणून एक किंवा जास्त असू शकतात. म्हणून आपण ते दोन इंटरसेक्टिंग सर्कल काढायचे. इथे डिफरंट सर्कल काढले होते नॉन इंटरसेक्टिंग, इथे इंटरसेक्टिंग छेदणारे सर्कल्स काढायचे. ए मधले एलिमेंट्स आहेत 1 3 5 7, पण 3 हा बी मध्ये पण आहे म्हणून आपण हा 3 कॉमन लिहिलेला आहे. हा आपला सेट बी आहे ज्याच्यातले एलिमेंट्स आहेत 2 3 4 6. हा 3 दोन्ही मध्ये कॉमन आहे तो आपण या कॉमन पार्ट मध्ये लिहिलेला आहे अशा प्रकारे. सो इट इज ए इंटरसेक्शन बी अँड एलिमेंट इज 3. पण युनियन म्हणजे सगळे एलिमेंट घ्यायचे आणि रिपीट झालेला एकदाच घ्यायचा, जो कॉमन आहे तो एकदाच घ्यायचा. म्हणजे त्याच्यामध्ये येतील 1 2 3 4 5 6 7 हे झाले ए युनियन बी मध्ये. द लास्ट कन्सेप्ट इज नंबर ऑफ एलिमेंट्स इन अ सेट. आता सपोज हा सेट आपण बघितला ए सेट, याच्यामध्ये 4 एलिमेंट्स आहेत. देअरफॉर इट कॅन बी शोन लाईक दिस, एन ऑफ ए इज इक्वल टू 4. म्हणजे ए या सेटमध्ये नंबर ऑफ एलिमेंट्स आहेत 4. बी सेट जर आपण बघितलं तर याच्यामध्ये 3 एलिमेंट्स आहेत. देअरफॉर एन ऑफ बी इज इक्वल टू 3. आता यांच्यातलं नंबर ऑफ एलिमेंट्स मधलं रिलेशन एका फॉर्म्युलाने दाखवलं जातं. हे फॉर्म्युला इथे लिहिलेलं आहे बघा. एन ऑफ ए युनियन बी इज इक्वल टू एन ऑफ ए प्लस एन ऑफ बी मायनस एन ऑफ ए इंटरसेक्शन बी. आणि या फॉर्म्युलाचा यूज करून आपण नेक्स्ट प्रॅक्टिस सेटमध्ये काही एक्झाम्पल्स सॉल्व्ह करणार आहोत. तर या व्हिडिओला जो भाग आहे तो समजून घ्या आणि ऑपरेशन ऑन सेट्स त्याच्या डेफिनेशन्स आणि एक्झाम्पल्स लिहून काढा.